कोण वाटतं धर्मेंद्र. क्या बात है. वा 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 वा. धर्मेंद्र झाले, धर्मेंद्र काका. माझे हात कुठे गेले आता मी काय कोणती शेरवानी घेतली असेल ते तुम्ही सांगा. दाखवा दाखवा. असं बोललं ना. क्या बात है. अरे क्या बारी. क्या बात है. अरे नमस्ते. आज मी शॉपिंग करायला चालले मार्केटमध्ये, पण आपल्याला ते साखरपुड्याचं सामान पाहिजे ना, थोडंफार ते आणायचं आहे आता. साखरपुडा कधी आहे? उद्या. साखरपुड्याची गडबड नाही म्हणू शकत, आमचं ऑलरेडी सर्व मॅनेज झालेलं आहे, सर्व आम्ही प्लॅन करून आता ठेवलेलं फक्त आहे. म्हणजे जे आपल्या भटासाठी जे साहित्य लागतो ना, पान विडे काढतात ते, नारळ वगैरे, ते सामान आणायचं आणि आहे. 5 फळं पण लागणार आहेत ना. हा, ते ओटीसाठी सामान लागतो, ते आणायचं आहे. ते पण आणायचं आहे. आणि जरा आमच्या पाठी बघा काका पण आहेत, जरा काकांना पण थोडासा घेतले होते कपडे, पण ते जरा बरोबर नाही वाटत आहे मला, त्यांच्यासाठी पण काहीतरी नवीन घेऊया. आता त्यांना तिकडे नेऊन त्यांच्या मापाचे घ्यायचे आहेत. आणि तुला चप्पल स्लीपर पाहिजे का? नाही, मला माझ्याकडे आहेत. आहेत. हा, चला आता आपण मार्केटमध्ये चला. जाऊया. मास्क लावा. मास्क लावा गडबड करा निघताना. माझा मास्क कुठे? मम्मी, या माकडला तू मारला तेव्हा दिल घाबरली का? ते माकडला खुर्चीवर ठेवला होता ना, हा, हा. तर ती खुर्चीवर जात नाही होती. हम्म. मग मी त्याला मुद्दाम मारल्यासारखं केलं, तेव्हा ती नंतर आली, तिला समाधान झालं, तेव्हा ती खुर्चीवर येऊन बसली. हा, मी याला मारलं, तू कशाला बसला खुर्चीवर? दिलला दाखवतो, आमच्या दिलला दिसत मग. होय माझी शानी दिलो आम्ही जातो मार्केटमध्ये, तू थांब. दिलूला आमच्या काय नाही लागत. आता तू विचारते दिलू कशी थांबणार एकटी मम्मी इकडे? दिलू आता थांबणार, पंखा लावलेला असणार, लाईट असणार. आणि आतमध्ये ताई पण आहे. ताई पण आहे आलेली. आतमध्ये आहे ती, काम करते काहीतरी. हा. चला दिलू, तू ताई बरोबर थांब, आम्ही आलो. चला. दिलूला काय पाहिजे? दिलूला पा पाहिजे. कसं समजलं बघा, तांब्याचं आहे बघा, असं असतं तांब्या. त्याने काय केलं? दिलू काय पाहिजे तुला? पा पाहिजे. असं मग साईडला ढकलते ती, मग तांब्यातून पिते किंवा तिला ग्लासातून द्यावं लागतं. नाही तर प्लेट मध्ये ओतून द्यायला लागते. हो. पी पी पी, तुलाच आहे ते, पी. शाबास. आणि इथे बघा, आम्ही शॉपिंगवरून आलेलो आहे. शॉपिंगवरून आल्या मम्मीने काय खायला हात घेतलेलं बी आहे? सर्व धुतलेले आहे. सॅनिटाईज करून घेतलेलं हा, आहे. सर्व आणि केलेलं आहे. परत प्रेस झाली, आणि आता मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते. काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला सर्व दाखवतो आम्ही. हा. पण जरा मम्मीला केळं खाऊ दे, जरा एनर्जी आज येऊ काय दे. एवढी मोठी शॉपिंग नाही होती. आपल्याला जे आता साखरपुड्याला जे लागणारी गोष्टी आहेत ना तिथे हम्म. पूजेसाठी, ते आपल्याला शॉपिंग करायची. पण उलट बोलतात ना, ही शॉपिंग अशी शॉपिंग आहे की आपण सर्व आणि काय ही पण घेतलेलं आहे. शॉपिंग आहे ना, माणसांना कळली पाहिजे की तिथे काय काय साहित्य लागतो साखरपुड्याला. ही जर शॉपिंग नाही केली असती ना, तर उद्याच्या साखरपुड्यामध्ये काही ना काही कमी पडलंच असतं, हा, है ना. आता आपल्याला उद्या जाऊन म्हणजे तयारी करता करता लास्ट मोमेंटला समजतं ना, आपलं हे राहिलं. हा. तर आजची शॉपिंग तशी होती ती. आता माझ्यासाठी पण मी काय घेतलेलं आहे, आणि काकांसाठी पण काहीतरी घेतलेलं आहे, ते तुम्हाला सर्वांना आता दाखवतो केळं खाऊन झाल्यावरती. हा. पी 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 पापी, पी पी बाबू, पापी, पी. पी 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 ताई पी. आता इथे मम्मी बसलेली आहे, आणि इथे आमचे काका आहेत. तर काकांसाठी आम्ही काय शॉपिंग केली आहे ते पण तुम्हाला दाखवतो, कारण सर्व आपण शॉपिंग दाखवतोय. तर काकांची पण बघा काय शॉपिंग केली. काकांसाठी आम्ही आणलेलं आहे हे शर्ट आणलंय. एक शर्ट, जे आता आपल्याला काका घालून दाखवणार आहे. काकांचा बघा कॉस्ट्युम कसा असतो, एकदम नॉर्मल. आणि अजून काय घेतलंय त्यांच्यासाठी आपण? हे बघ, घालू. हा घाला. सँडल घेतलेली आहे. थांबा भाई एक मिनटं. आणि त्यांच्यासाठी अशी पावसाळी सँडल, म्हणजे वर्षभर 2 वर्षभर आरामात टिकतील. हा, असे सँडल एकदमच घेतलेले चांगले. चला भाई चेंज. हा, त्याच्यावरती झालं नाही, त्याच्यावरती नका घालू. आतमध्ये चेंज करायला वाचं घाबरतील. सलवार काढ. हे झालेलं आहे. अजून आणलेलं आहे काकांसाठी काहीतरी. आतमध्ये कसली सिटी झाली ही? कुकर लावलेला आहे. कशासाठी? बटाटे शिजवले आहे. कोणासाठी? आता आजी आता येणार आहेत ना, हा, हा. मग त्या शनिवार उपवास आहे ना, हा, साखरपुड्याचा दिवस शनिवार येतो. दाखव काय काय अजून ठेवलं, अजून काय काय ठेवलंय ना. आमच्या घरी बघा अशी सर्व तयारी होते स्वतःसाठी पण, आणि जे माणसं येणार असतील त्यांचे उपवास असेल तरी त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी बनतं. नॉर्मल माणसासाठी नॉर्मल. श्रावणातला उपवास असतो ना हा, शनिवार. तर आजी उद्या येणार आहे, त्यांचं श्रावणातलं सॅटर्डे आहे ना उद्या. मग बटाटे वगैरे शिजवून ठेवते, म्हणजे सकाळी आल्या आल्या घाई नको.
अरे वा म्हणून भाई एकदम पर्पल मध्ये तर एकदम मस्त वाटतंय हिरो झाले. हिरो. हे बघ ते बघ. आणि भाई सँडल पण घालून दाखवा जरा मला. इथे बघा आमची सेकंड सिटी झालेली आहे. हा. आरामात झालं बसून. होतं ते व्यवस्थित. हम्म. आता हे आमच्या काकांचा लुक झालेला आहे. इकडे कुठे हे साखरपुड्यासाठी खास शॉपिंग. ते घालतो तोपर्यंत आतून दाखव. पटकन पटकन जाऊन पटकन येऊया आपण. मधल्या रूम मध्ये लाईट सेव्ह, इलेक्ट्रिसिटी सेव्हिंग. इथे इथे बघा. कुकर लावलाय, बटाटे शिजवून ठेवते आणि ते साबू तांदूळ बघा भिजवून चालणीमध्ये काढून ठेवलंय, म्हणजे ते तोपर्यंत सकाळपर्यंत फुगून येतील. स्पेशल आजीसाठी ना. हा स्पेशल आजी. चला बाहेर परत. काय भाई झालं व्यवस्थित. अजून अजून मम्मी आता भाईवरती अजून एक ट्राय करूया का काहीतरी. हा काय सांग. काय टँग. हे तुझं आहे ना. आपण भाईवरती ट्राय करूया जरा. बाईवरती ट्राय करायची आहे. हा आता कॅमेरा जर आपण ठेवूया इकडे. हा. दादा कोणते दिसत. काय दिसत. दादा कोणकर. पकड पकड. दादा कोणकर दिसल. दिसू द्या की मग. दादा कोणकर. दादा कोणके तरी कधी आता दिसणार आहे. दिसायला दादा पाहिजे. कोंडके. दादा कोणकेचं दादा कोणकेने पण चांगलं काम केलेलं आहे. दादा कोणकर म्हणजे किती फेमस. फेमस माणूस आहे. बघितलं आमच्याकडे आलेला अंडी फोडायला. हा काय गुलाबेला. जय महाराज. घाला माझ्या याच्यात. जय महाराष्ट्र. टाका. शिवसेना. ते सर नका किंवा नाव व्हिडिओ मध्ये वाटला मला. असं नाही असं नाही. एक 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 मी एक- एक टाका. या अज्ञांच्या वरतीच थांबा थांबा थांबा. हा टाका. अज्ञांच्या वरतीच लटकतोय. क्या बात है. धर्मेंद्र. कसं कोण वाटतं. धर्मेंद्र. क्या बात है. वा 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 वा. धर्मेंद्र झाले. धर्मेंद्र काका. पण माझे हात कुठे गेले. गेले कोलब्याला. वा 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 वा. झकास एकदम भारी. वांग्या करून टाकला. असं नाही. हात असे कशाला करताय. हात साईडला ठेवा. तू काय अरे वा पुतळा वा वा वा. पुतळा होता. ऍक्च्युली मम्मी आता सांगतो सर्वांना थांबा. ऍक्च्युली घेतली जरा इकडे. ऍक्च्युली घेतलं होतं माझ्यासाठी पण बाईचीच एंगेजमेंट वाटली. हे पण छान बाई वाटते तुम्हाला ते. हे खाली येतो हात. हे बघ. हा मोठे तशीच असतात. ते माझ्या साईजचं आहे ना हा. म्हणून ते तसं आहे. पण लुक पण बाईला छान झाले. लुक छान आहे ना बाई तुम्हाला. मस्त वाटतात ना. असे उभं राहून. अरे वा. असे तर आमच्या काका कधी ब्लॉग्स मध्ये येत नाही, पण मूड असेल ना लय कॉमेडी करतात आणि लय हसवतात पण. आमच्या घरी सर्व असे स्माइली आहेत, पण त्यांना जरा सवय नव्हती ना. आता ते यायला बघा सुरुवात झाली. स्वतःच आले तर बाहेर आणि चेंज पण करून दाखवले. कधी कधी मूड असतो, कधी कधी मूड नसल्यानं मी नाही करत. हा, असं येत पण नाही, येत असतं नाही. है ना. हा. हा, आता तुम्हाला एक ते वेगळे पोस्ट देऊन दाखवतील. कसं धर्मेंद्र स्टाईल पोज. कशी पोज दिली होती बाई तुम्ही. कसं दाखव. दाखवा दाखवा. तो असं बोलला ना. क्या बात है. अरे क्या भारी. क्या बात है. अरे भाई फेमस झाला तुम्ही युट्यूब वरती आता. कसं. अरे क्या बात है. आणि ते आमची ताई गाईड करते काकांना की कसं करायचं. पण एक प्रॉब्लेम झाला की कोट आणि हे मॅच नव्हतं ना जरा. पण म्हणजे भाई कोट घालू शकतात मम्मी. घालू काय शकता. करू. हा साईड पोस्ट चेंज करते ताई. असं. मम्मी माणसं विचारते ताईला काय दाखवते कॅमेऱ्यामध्ये. ताईने गाऊन घातलाय ना हा, म्हणून. क्या बात आहे. अरे रे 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 रे. लाज. वा वा वा. आता इकडे बघा कॅमेरा शूटिंग होते बघा. वा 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 वा. चला बस बस. आमची दिलू उठली. दिनेश पण हसत होता. नाही नाही छान वाटतंय बाई. मस्त वाटतंय. आणि आमच्या काकांची फेसिंग माझ्या पप्पांसारखी ना बरोबर. होय. हा छान वाटतंय बाई. आता बस. आता तुझं काय. अगं असा काय. बाई सारखं. चालेल. आता मला ब्लॉगिंग बंद करून ना कॅमेरा शूटिंग DSLR पिक्स काढावे लागतील सर्व. तिला घे. माझा कोट तुझ्यावरती ट्राय करूया का.
नको आम्ही नको तू असे आता तू तयारी करून दाखव, तू कसा दिसतोयस ते बघ. तिकडे काजलला आणि माहिती नाही तुझं, तू आता कसा हा तयार ब्लॉग होणार कसा आहे ते. एंगेजमेंट म्हणजे एंगेजमेंटच्या दिवशी 4ला येणार आहे आणि एंगेजमेंटचे सर्व ब्लॉग्स तुम्हाला पुढच्या दिवशी दिसतील, बरोबर ना? हा. ही मजा तुम्हाला, आणि मी काय घालणार आहे ते फक्त तुम्हाला दिसणार आहे, काजलला नाही दिसणार आहे. कारण ही शॉपिंग आम्ही काजलच्या शिवाय, काजल म्हणजे काजल नव्हती ना या शॉपिंग मध्ये, बाकी सर्व तिला कपडे माहिती काय हा. घेते. अजून पण एक आता दाखवायचं काय पप्पू तिथे जाणार आहे घालून आहे ना, ते काजलला माहिती आता. नाही. हा कॅमेरा पकडत आहे. आता अजून एंगेजमेंटच्या एंट्रीला मी वेगळं घालणार आहे आणि तिकडे जाऊन वेगळं घालणार आहे, है ना? तिकडे जाऊन काय घालणार आहे हे घालणार ते वेगळं आहे. हे घालणार आहे. आता मी कोणती शेरवानी घेतली असेल ते तुम्ही सांगा. टर्न करून नाही दाखवा, टर्न केली की लगेच समजेल ना हा ते तुम्ही आहे ना त्या दिवशी साखरपुड्या दिवशीच बघा. कोणती घालणार आहे ते सांगा आता, ठीक आहे? आणि हे मी इथे ठेवतो, हे माझं एक नाही आतमध्ये लटकून ठेवतो मी. हा. 3 गोष्टी विसरायचे नाही मम्मी एंगेजमेंटला जाताना. कोणती सांग? हा. एक तर आहे अंगठ्या, हा. अंगठी, मुलीची अंगठी, मुलाचे कपडे, आणि तिसरं म्हणजे मुलगा. मला विसरू टाका आणि हे तिला विसरू टाका. पहिल्याच बस मध्ये त्याला ढकलणार आहे. नाही बस मध्ये हे नेलं पाहिजे बाबा, होय, नाही तर असं होय. माहिती पडलं होय, त्याच्यावरती. होय. फक्त दिलू नाही आमची येणार आहे. दिलू आमची येत नाही. का? दिलूची शॉपिंग नाही आहे ना म्हणून. आणि मी माझे कपडे दाखवतो. दिलू दिलू पप्पूला बघते ती अजून काय करतोय. मी काय म्हणतो, कपडे घालून दाखव का ताई, फक्त असेच दाखव? अशाच दाखव. असेच दाखव ना. हा. ताईची परमिशन आहे. हे बघा काय घालणार आम्ही. हे असं घालणार आहे. हे माझा शर्ट सिल्कचा आहे, सिल्क शर्ट आणि आपली ब्लॅक पॅन्ट. आणि मग हे घातल्यानंतर, कोट घातल्यानंतर तुम्हाला कोट घालून दाखवू शकतो मी हवं तर. बाई चलो हे चेंज करो, थांबा. हे बघा कोट काढण्याची पण एक पद्धत असते. भाई मला घाला, किती मजा असते ना. हे घातल्यावर कसं वाटतंय? वेगळं वाटतं की नाही? वेगळा वाटतो ना. याचा लोगो टी शर्टचा पण ह्याच्यात लुक बदली होतो पूर्ण. हा टी शर्ट है ना? सफेद असणार. टी शर्ट हा म्हणजे आतमध्ये हे असणार, वेगळं असणार. व्हाईट असणार ना आतमध्ये. ते छान वाटतं ना एंट्रीसाठी. फक्त आपल्या ते रिसेप्शन जर वेगळं असतो तो कोट, मग त्या एंट्रीसाठी पण एक छान इम्प्रेशन पाडेल ना त्यांच्यावरती. ते झालेलं आहे. आणि माझ्यासाठी अजून एक गोष्ट घेतलेली आहे, अजून एक वस्तू घेतलेली दाखवतो. काय ते दाखव. टडॅंग. काय घेतलेलं आहे बघा. हे जाताना घालायला. बस मधून, घरातून बाहेर पडल्यापासून बस मधून कसं हॉल वाटतं? मध्ये जाईपर्यंत हे चकाचक ना? ड्रेस असणार आहे. आता हे सॉक्स काढतो बाहेर. चमकतात. आता ते हे नाहीत ना, ब्लॅक अँड व्हाईट वाटतंय म्हणून ते ताई. हा. तर मला हा पण एक वेगळाच लुक झाला ना कसा तरी. होय. स्टायलिश लुक वेगळे असतात ते. मिक्स लुक मिक्स झालंय सगळं. आणि वेगळे. वेगवेगळे. कसं वाटतंय? मस्त वाटतोय. कशी वाटते आम्ही तिघ अशी? तेव्हा हा कलर, हा कलर, हा कलर, हा कलर, हा कलर. किती मिक्स झालंय. पुऱ्या महाराष्ट्रामध्ये जे कलर. सर्व मिक्स. आता इथे तिसरी सिटी झाली ना. हा आता मी गॅस बंद करते. ओके बंद कर. म्हणजे कसं माहिती आहे, सकाळी मग गडबड नको ना, आल्या आल्या त्यांची आंघोळी असणार. हो. मग कधी करणार ना, बटाटी कधी शिजवणार. मला 5:30ला जायचं सकाळी त्या टांग्या. आणायला जाणारच नव्हतो. हो चला. छान वाटतं बाई तुम्ही याच्यावर. काली पॅन्ट नाही बाई तुमच्याकडे? काली पॅन्ट, काली पेंट बघायला पाहिजे. काली पॅन्ट घाला. काली पॅन्ट सुकायला आहे ना, तीच घाला, काळी तीच आहे. घाला, ही बरोबर आहे. आता आणलेली घालताय ना. ही ना हा घालून दाखवा. आणि इथे बघा आम्ही अजून काय काय आणलंय मार्केटमधून. काय आणलंय? अशी ब्लाऊज पीस आणली. हे ब्लाऊज पीस आणलं. हा हा. नारळ आणले, 5-6 नारळ आणले. ही 5 फळं फळं. कोणकोणती आहेत बघा. हा ठीक आहे. पेर. हा, आपले तांदूळ घ्यायचे. आणि हे 25 सुपारी आणि 25 पानं खायची. ओके. हे आपल्याला म्हणजे असं गावकी बसते ना, गावकीसाठी वेळे काढतात. त्याच्यासाठी 25 पानं आणि 25 सुपाऱ्या. ऐकलं काय? 25 पानं आणि 25 सुपाऱ्या. होय टायगर. गुळ हे वाटी आमच्या घराचे असते. टायगर. गुळ खोबरं देतात. गुळ वाटी म्हणजे एक नारळाची वाटी सुकी
आणि त्याच्यामध्ये गुळ, असं गुळ खोबरं ठेवतात तिथे. ओके. गणेश पूजन करतात ना तेव्हा आणि नैवेद्यासाठी. आता हे आणि आंब्याचा टाळा तो करार ठेवणार ना तिथे. भटजी काका आपले तांब्या सजवणार, त्यासाठी आंब्याचा टाळा लागतो. ते आता बाकीचं ते बघणार साखरपुड्याला. जागेवरती असं. आता तुला ह्याच्यावरतीच उदाहरण देतो बघा. आता हा जो आंब्याचा टाळा आहे ना, इकडे किती लावला? 10 रुपये काहीतरी पडला ना. गावी सरळ जा आणि तोडून आणा फ्री. अजून एक सर्वात मोठं एक्झाम्पल देतो. आता जेव्हा लग्न होणार आहे ना माझं, तेव्हा बाहेर काय लागणार आहे? केळ्याचं खांब लागणार आहे. तेच केळ्याचं खांब इकडे मागवायला ना 500 ते 1000 रुपये लागतं. बरोबर. आणि तेच आपल्या गावी आणा तोडून. माणसं देतात. आणि त्यांना माहिती पडलं ना माणसांना की तिकडे लग्न आहे, की ते सांगतात की हे केळ्याचं खांब तू घेऊन जा, म्हणजे तुम्हाला घ्या हे वापरायला. कारण फसवलेले लागतात ना, त्याला केळी आलेली लागतात. तेच म्हणजे डिफरन्स बघा. इथे पैसे येतो तर गावी म्हणजे जागेवरती डिफरंट. चला हे झालं. भाई झालं का? या हिरो बाहेर या. कोणते हिरो भाई तुम्ही? कोणते हिरो पूर्वीचे? नाही पैसे द्यायला लागतात. गाडी पण केली त्यातले पैसे. मग अरे वा, फुकट नाही देत. क्या बात है. ताई कशा वाटतं ताई? वकील वकील वकील. हात असे होते. मस्त. अरे वा, छान वाटतंय भाई तुम्हाला. नाही छान लुक आला. फक्त तुम्ही ना जरा हे कोट ना जरा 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 शर्ट दिसला पाहिजे ऍक्च्युली. म्हणजे एकदम पण नाही तर एवढं पण नाही भाई असं. आणि तुमचं घडेल कुठे तो गोल्डन? बाहेर गेला. आता जास्त उत्सुक दिसतात भाई येत आहे. आता तुझं काय त्याच्यात काय आणलंस? नारळ आहे ते. चल आता भाई ये बाहेर येपर्यंत आणलं चैन का? काढू. घाला चैन काय पूर्ण माझ्याकडे नाही. अंगठ्या पण घाला. लावे. लावा. हे बघा काकांसाठी घड्याळ. आणि हे पप्पाचं घड्याळ हे आहे. हे माझ्या पप्पांचं घड्याळ आहे. हा. आता इथे बघा आमचे काका रेडी होतात आहे. भाई पाठी बसा. निघतोय. निघतोय का? नंतर लावून देतो तुम्हाला. या जाताना लावूया. आणि काय आम्ही आता निघत नाही. आता तुम्हाला सांगतो आज हे फ्रायडे आहे, शुक्रवार आहे बरोबर ना. हो. आता उद्या सॅटर्डे आणि उद्या एंगेजमेंट आहे. आता मी तुम्हाला सर्व आतापासून मी काय करणार आहे. आता आजी आत्या आता गाडीत बसलेले आहेत. हा, आणि तुम्हाला सांगतो आता त्यांच्याशी कोऑर्डिनेट करायचं आहे, त्यांच्याशी बोलायचं की कुठे पोचले आहेत. आता उद्या सकाळी म्हणजे सॅटर्डेला ती गाडी इकडे 6 वाजता सकाळी येणार आहे. तर मला त्यांना तिकडे कांजूरमार्गला पिकअप करायचा किंवा विक्रोलीला पिकअप करायचं. त्यांना सर्व व्लॉग्स तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओजमध्ये दिसतीलच उद्या. आणि तोपर्यंत हा व्लॉग तुम्ही बघताय तर 4 वाजलेले असतात आणि माझा एंगेजमेंट झालेला असेल तेव्हा तिकडे चालू असेल गडबड आणि झालेलं पण असेल. झालेला असेल कारण मुहूर्त आपला 12 ते 3 होता. बरोबर आहे. है ना. तर माझा असेल. तरी पण म्हणजे त्या दिवशी तर मग गडबड असणार. आल्यावरती परत आम्हाला फॅमिली असणार आहे पूर्ण. सर्व 9 जण येतात त्या पूर्ण रत्नागिरीमधून. आम्ही सर्वांना इन्व्हाइट केलं होतं. सर्व मावशींना सर्व आत्यांना सर्व इन्व्हाइट केलं. त्यामधून 9 जण येतात. कोण कोण येतात ते तुम्ही ब्लॉग्समध्ये तुम्हाला सर्व दिसणार आहेत. उद्या सकाळी आम्ही 8 वाजता निघणार जसं बोलल्याप्रमाणे. तू काय घालणार आहेस? मी घालणार आहे. माझी साडी आहे मस्त पैकी. जे काल शिवून आणले. काल शॉपिंग मध्ये साडी होती ती साडी ना. माझं तर तुम्ही बघितलात पण रेडी होऊन नाही. ब्लाऊज शिवायला दिली होती ती आणली. आणि आमचे काका पण कसे दिसतात ते पण सांगा. काका ओ भाई हा. कसे वाटते तुम्ही? चांगलं. चांगले वाटतंय. भाई त्याच्यात गरम होतं का? काय? हे बघ अजून मला काय दाखवायचं आहे बघ. हे ब्लाऊज शिवून आणलेला आज मी. आम्हाला साखरपुड्याला साड्या घालायच्या आहेत ना. हे ताईचं आहे ब्लाऊज. ताईचं आहे का? हा. पण याला खाली अजून स्ट्रिप लावायची होती ना. ते लावायची होती. ते टेलर म्हणते इथे खाली चांगली नाही दिसणार. ही अशी लेस लावायला सांगत होते मी इकडे. ती नाही लावली. आणि ही लटकन. डिझाईन आहे ना वरती. आणि हे लटकन. हे ताईचं ब्लाऊज आहे. मी माझं दाखवते. हे माझं आहे. मला लटकन वगैरे नाही सांगितलं पण तिने ब्लाऊज असं शिवलाय छान. तुला पण तर खाली हे नाही. हा मला लटकन नाही लावले ते. पण मी असे मला म्हटलं खाली नाडे लावा. अच्छा. ते लटकन आहे ना खाली जड लागतात. बरोबर. हा असे नाडे शिवले आहेत. अशी असते शॉपिंग है ना. हा असे एंगेजमेंटच्या पूर्ण अशी गडबड बघा आमची अशीच असते. पण माझा हे निळा ब्लाऊज आहे ना. पण माझी निळी साडी नाही आहे. अशी साडी नाही आहे. कलर वेगळा आहे साडीचा. आता एक क्वेश्चन एक कमेंट मी तुम्ही कमेंट करा का भाई. ते उठा जरा. आमचे भाई बघा असेच छान दिसतात आहे का विदाउट कोट? कोट काढून दाखवा भाई आता. म्हणजे बघूया ना सजेशन बघूया तुम्हाला. कोट सकट चांगले दिसतात आहे भाई का विदाउट कोट?
कसे छान दिसतात ते बघ सांगा, है ना? ते हात लावाल ना, हां ते. तर ही कमेंट तुम्ही सांगा. अजून तुला काय सांगायचं व्हिडिओमध्ये? आणि मला जमलं तर मी सांगतो, जमलं तर मी लाईव्ह ठेवेल तिकडे, कारण लाईव्ह मध्ये कसं प्रॉपरली आलं पाहिजे सर्व आणि प्रॉपर कव्हर झालं पाहिजे सर्व. बरोबर. ते झालं. आणि साखरपुड्याचे व्हिडिओज तुम्हाला असे असे पुढे पुढे येत जाईल, है ना? हा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट मध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा. टँग. ताई बोललीच नाही, ताई बोलत नाही. ताई कशी घंटी वाजवायची? ताईकडे का नाही फिरवते माहिती का तुम्हाला? ताई गाऊनवर बसली ना, मग ताईला नको दाखवायला बोलते. मी कशी येत नाही तशी. ताई असते. हा, दाखवू का ताईकडे? बोलली. दिल बघते. हा, तर दिलला दाखवूया चला तुमच्यासाठी. होय दिलू. नेहमीप्रमाणे तुमच्या सर्वांच्या सपोर्टसाठी मोठा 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 थँक्यू. खूप मोठा. बाय बाय. दिसते का बाय तुम्ही? बाय.